औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. उपजिल्हा रुग्णालयात पाणी, लाईट, परिसर सफाईसह अन्य नगर परिषदेच्या अखत्यारी देणाऱ्या समस्या तात्काळ दूर केल्या जातील अशी माहिती सावंतवाडीच्या नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी दिली. तर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा विषय मोठा असून त्यावर पालकमंत्री नितेश राणेंशी बोलून निर्णय घेतला जाईल असं त्यांनी सांगितलं. नगराध्यक्षांनी उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी करत समस्या जाणून घेतल्या. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद देखील साधलाय. आता आम्ही हॉस्पिटल व्हिजिट केली आहे. विषय खूप आहे. जे पाणीची सवय नाही आहे, लाईट्स, पोस्टमॉर्टमकडे लाईट्स नाही आहे, क्लिनिंग बरोबर पद्धतीने होत नाही आहे. तर आम्ही सगळं चौकशी केले आहे. 10 पॉईंट्स आहे. वेडनेसडेला आम्ही परत एक मीटिंग ठेवणार आहे एक सोल्युशन काढायला आणि लवकरात लवकर हे हॉस्पिटलचे जे विषय आहे ते आपण बघून घेऊया, कारण नागरिकांना त्याची जास्ती गरज आहे. तर आम्ही सगळे इथे आहे. आमचे पूर्ण नगरसेवकाची टीम आहे. सुधीरजी आहे जे आरोग्याचे सभापती आहे आणि आम्ही प्रॉमिस करते की एक चांगलं सोल्युशन काढून आपण पुढे नागरिकांसाठी काम करू. कधीपर्यंत डेला मीटिंग आहे. वेडनेसडेला सोल्युशन होती आणि आम्ही लवकरात लवकर जे आहे, कारण ऑलरेडी साहेबांनी सांगितलं आहे खूप असे विषय आहेत जे लवकर सॉल्व्ह होऊ शकते. जेव्हा की ट्रीजच्या ट्रिमिंग करायचं आहे ते आता होऊन जाणार आणि जे थोडे लाईट्सचे विषय आहे ते आमच्या कपॅसिटीमध्ये जे पण असणार ते आता होईल. जे बांधकामचा विषय आहे त्यांना थोडा टाइम लागणार, पण करून घेऊया. पाण्याचा विषय पण सोल्युशन काहीतरी अडचणी आहे आणि पुरेसा नाही येत इकडे. नाही, पाणी प्रॉब्लेम काय आहे त्यांच्याकडून एक बिल नाही भरलं आहे. त्याची नगरपालिकामध्ये थोडं इश्यू आहे, ते आपण सोल्युशन घेऊन मल्टी स्पेशालिटी विषय खूप मोठा आहे. ते आमच्या लेवलमध्ये आम्ही आता डिसिजन नाही घेऊ शकत. ते आपले पालकमंत्री आहे, त्यांच्याशी बोलून आम्ही निर्णय घेऊ.